नमस्ते, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. श्रावण चालू होईल त्याआधी हैदराबादी चिकन बिर्याणी बनवूया. कमेंट्सही आल्या होत्या चिकन बिर्याणी दाखवा, म्हणून खास हैदराबादी चिकन दम बिर्याणी बनवत आहे. खूप छान टेस्टी बनते. भात एकदम सुटा सुटा आणि चिकनही ज्युसी बनतं. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. बिर्याणीसाठी मी इंडिया गेट तांदूळ घेतला आहे. 1 किलो तांदूळ 2 ते 3 वेळेस हलक्या हाताने स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर हा तांदूळ आपल्याला पाणी घालून अर्ध्या तासासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण घरीच बिर्याणी मसालाही बनवणार आहोत. त्यासाठी 4 चम्मच धने, 2 चम्मच जिरे, 2 इंच दालचिनी, 2 मसाला वेलची, 3 ते 4 हिरवी वेलची, 1 चम्मच लवंग, 2 मिरच्या, 2 ते 3 तमालपत्री, 2 जावित्री. आता हे सर्व मसाले आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले आपल्याला हाय फ्लेमवर भाजायचे नाहीत, तर मंद गॅसवरती भाजून मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पावडर बनवून घेऊ. आपण जो मार्केटमधून बिर्याणीचा रेडीमेड मसाला आणतो त्यापेक्षा हा मसाला खूप छान टेस्टी बनतो. त्यानंतर चिकन मॅरिनेट करायला घेऊ. 1 किलो चिकन मी घेतले आहे. स्वच्छ 2 वेळेस धुवून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद आणि आपण जो घरी बिर्याणी मसाला बनवला आहे त्यातील 4 चम्मच बिर्याणी मसाला. त्यानंतर 2 चम्मच आले लसूण पेस्ट, 4 हिरव्या मिरच्या ज्या मी लांब कट करून घेतल्या आहेत. त्यानंतर मूठभर पुदिना कट करून घातला, चवीनुसार कोथिंबीर आणि 400 ml दही. आता हे सर्व मसाले दही चिकनला छान लावून घेऊ, चिकनला कोटिंग करून घेऊ. त्यानंतर आपण या चिकनमध्ये साजूक तूप घालायचं आहे. तर 4 चम्मच तूप घातले मी. छान मिक्स केलं आणि एका पातेल्यामध्ये घेऊन 4 चम्मच तेल घातलं आणि झाकण लावून आपण फ्रीजमध्ये 2 तासासाठी चिकन ठेवून देऊ. त्यानंतर मी 1 किलो कांदा लांब पातळ पीसमध्ये कट करून घेतला आणि हा पूर्ण 1 किलो कांदा आपल्याला तेलामध्ये गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर तळण्यासाठी खूप वेळ लागतो, तोपर्यंत आपण भात बनवायला घेऊ. म्हणजे आपला एका साईडला कांदाही फ्राय होईल आणि एका साईडला भातही बनवून तयार होईल. तर पातेल्यामध्ये 4 चम्मच तेल गरम करून घेतले. तेल छान तापले की 1 चम्मच लवंग आणि 1 चम्मच काळी मिरी घातली. त्यानंतर 1 इंच दालचिनी, 1 मसाला वेलची आणि 2 चम्मच आले लसूण पेस्ट हलकंसं फ्राय करून घेऊ. त्यानंतर 2 ते 3 तमालपत्री. आता यामध्ये आपण 2 ते 3 लिटर पाणी ॲड करू. पाण्याला छान उकळी येईतोपर्यंत आपण कांदाही बघून घेऊ. कांदाही आपला छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. कांदाही भाजत असताना आपण भातही बनवत आहोत, त्यामुळे आपली बिर्याणी थोडी फास्ट बनेल. तर असा गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण हा कांदा काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने सर्व कांदा आपण फ्राय करून घेऊ. त्यानंतर पाण्यालाही छान उकळी आली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि आपण जो तांदूळ अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता तो तांदूळ यामध्ये ॲड करू. 2 ते 3 चम्मच बिर्याणी मसाला ॲड करू. तर आपण जो तडका दिला होता आले लसूण आणि खडे मसाले आणि हा बिर्याणी मसाला, यामुळे खूप छान फ्लेवर येतो भाताला. अगदी आतपर्यंत फ्लेवर उतरतो भाताच्या. तर 3 ते 4 मिनटात आपला भात
90% शिजून तयार झाला आहे. तर हा भात आपण या पाण्यामधून काढून घेऊ. सर्व भात मी पाण्यामधून काढून घेतला आहे. त्यानंतर 1 किलो कांदाही छान कुरकुरीत आणि गोल्डन ब्राऊन कलरमध्ये फ्राय करून झाला आहे. तो एका टिश्यू पेपरवरती काढून घेतला आहे. त्यानंतर गॅसवरती एक पातेलं ठेवलं आणि यामध्ये आपण 2 तास मॅग्नेट केलेलं चिकन घातलं. 3 ते 4 मिनिटासाठी फ्राय करून घेतलं आणि यामध्ये फ्राय केलेला कांदा ॲड केला. कांदा ॲड केल्यानंतर 2 ते 3 मिनटं परत चिकन परतून घेऊ अशा पद्धतीने आणि यामध्ये 1 कप पाणी ॲड करू. पाणी ॲड केल्यानंतर झाकण लावून आपण चिकन 5 मिनटं शिजवून घेऊ. तर चिकन हे आपलं 80 ते 90% शिजलं की परत एकदा हलवून घेऊ आणि यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि थोडंसं पुदिना घालायचं आहे. आता आपण बिर्याणीला दम देणार आहोत. दम दिल्यानंतर बिर्याणीच्या वरती जे आपण झाकण लावतो ते एकदम टाईट बसलं पाहिजे. यासाठी आपल्याला 2 चम्मच गव्हामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा आपलं चिकन 90% शिजलं आहे. खूप छान सुवास सुटला आहे. आता यावरती आपण भाताची एक लेयर देऊ. जो आपण 90% तांदूळ शिजवून घेतला आहे तो अगदी थंड नाही झाला, हलकासा गरमच आहे. तोपर्यंतच आपण या चिकनवर घालू आणि अशा पद्धतीने आपण जी कणिक पातळ करून घेतली आहे ती साईडने लावून घेऊ. त्यामुळे आपले झाकण एकदम टाईट बसेल. भातावरती थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घालू आणि मध्ये एक प्लेट ठेवू. अगदी लाल झालेला कोळसा घालू आणि यावरती आपण 2 चम्मच साजूक तूप सोडणार आहोत. 2 चम्मच साजूक तूप सोडले की लगेचच आपल्याला झाकण लावून पॅक करायचे आहे. झाकण थोडंसं लूज असल्यामुळे थोडीशी हवा जात आहे, तर तिथंही मी कणिक लावून अशा पद्धतीने पॅक करून घेतलं आणि वरच्या प्लेटवरती जड काहीतरी खलबत्ता वगैरे ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर हाय फ्लेमवरती तवा गरम करायचा आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला 10 मिनटं या तव्यावरती बिर्याणी ठेवून घ्यायची आहे. 10 मिनटानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती तव्यावरती 15 ते 20 मिनटं बिर्याणी छान उमलू द्यायची आहे. 20 मिनटानंतर झाकण काढून घेतले आणि आतील कोळशाची प्लेट काढली. घरामध्ये सर्वत्र बिर्याणीचा सुगंध दरवळत आहे. वरून थोडा फ्राय केलेला कांदा घातला आणि मी दूध केशर घालून ठेवले होते अर्धा तास आधी. 5 ते 6 चम्मच हे दूध वरून घालून घेतले आणि परत झाकण लावून मंद गॅस लावून तव्यावरती ठेवून दिले. तर केशरमुळं खूप छान कलरही येतो आणि फ्लेवरही खूप छान भातामध्ये उतरतो. 5 मिनटानंतर झाकण काढले आणि आपली टेस्टी यम्मी हैदराबादी चिकन दम बिर्याणी तयार झाली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊ. वरून थोडा फ्राय केलेला कांदा आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि टेस्ट करून बघू. वाह, काय मस्त बनले आहे. आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. थँक्यू.